हॅलो एव्हरीवन, वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. गाईज, सेट एक्झाम हा वर्षातून एक वेळेस कंडक्ट केला जातो आणि नेट एक्झाम हा वर्षातून 2 वेळेस कंडक्ट केला जातो. आता आधी सेट एक्झाम 2दा होत होता, पण तो एकदा का केला त्याचं रिझन तुम्हाला सांगतो. की आधी काय होत होतं, सेट एक्झाम क्वालिफाय होणारे विद्यार्थी जास्त होत होते, म्हणजे वर्षातून 2 वेळेस पेपर घेतला जायचा. त्यामुळे क्वालिफाय होणाऱ्या कॅन्डिडेटपणची संख्या काय असायची, जास्त असायची. आणि इतके दरवर्षी म्हणजे 6 महिन्याला क्वालिफाय कॅन्डिडेट होत आहेत, पण त्यांना जॉबच भेटत नव्हते. कारण एकदा एखादा विद्यार्थी एखाद्या कॉलेजवर जे टीचर म्हणून जॉईन झाला, तर तो कॉलेज लवकरात लवकर सोडत नाही. म्हणजे काय होतं, जे विद्यार्थी नवीन क्वालिफाय होतात त्यांना जॉब लवकर भेटत नव्हता. म्हणून काय केलं, की वर्षातून एकदाच हा सेट एक्झाम घेतला जातो. म्हणजे काय होतं, क्वालिफाय होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही कमी झाली आणि जॉब लवकरात लवकर भेटत आहेत. म्हणून म्हणतो ना आपण, नेट सेट होऊ नये, बेरोजगारी होती ती आता कमी होत चालली आहे. या रिझनमुळे सेट एक्झाम वर्षातून एकदाच घेतला जातो. तर काहीच आपण हा व्हिडिओ सुरू करण्याआधी जे विद्यार्थी नवीन आहेत ना चॅनलवर, त्यांच्यासाठी थोडी इन्फॉर्मेशन. तर काहीच आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर सोडून घेतले आहे. म्हणजे 2018चा पूर्णपणे क्वेश्चन पेपर मी सोडून घेतला आहे विथ डिटेल ॲनालिसिसमध्ये. त्याची लिंक तुम्हाला याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही कवर करू शकता. गाईज, तुम्ही जेव्हा एखादा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देत असता तेव्हा त्याचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर सोडवणं खूप महत्त्वाचं असतं. त्याचं रिझन सांगतो काय, 90% चान्सेस आहेत ना तुमचे पास होण्याचे वाढत असतात, तुम्ही एखादा प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर सोडवला तर. म्हणजे जेवढे तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर अवेलेबल होतील तेवढे तुम्ही सेट आणि नेटचे सोडत जा. मी गॅरंटी देतो 90% चान्स तुमचे वाढतात दुसऱ्या विद्यार्थ्यांपेक्षा. आता हे का वाढतात, तर काहीच जे कन्सेप्ट आहेत ना त्या रिपीट होत असतात. पुन्हा रिपीट कन्सेप्ट येतात जे एक्झाममध्ये येऊन गेले आहेत त्याच. आणि काही जर क्वेश्चन पाहिले तुम्ही ॲज इट इज तसे पुढच्या क्वेश्चनमध्ये येत असतात. म्हणून प्रिव्हियस इयर क्वेश्चन सोडवणं महत्त्वाचं असतं. जर तुम्हाला व्हिडिओ पाहणं आवडत नसेल तर तुम्ही काय करा, युनिपुणे पोर्टलवर जा, तिथून प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर डाउनलोडिंग करा आणि तिथून तुम्ही सोडवा. पण नक्की सोडवा. आपण त्याचबरोबर जो 2019चा सेट एक्झामचा क्वेश्चन पेपर होता तो पण पूर्णपणे डिटेलमध्ये ॲनालिसिस केला आहे. त्याची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तिथून पण तुम्ही ते कवर करू शकता. त्याचबरोबर काहीच जो आत्ता एक्झाम झाला 27 डिसेंबर 2020 रोजी, तोही पूर्णपणे क्वेश्चन पेपर मी सोडून घेतला आहे. याचे 2 व्हिडिओ केले आहे. एका व्हिडिओमध्ये मी 1 ते 20 क्वेश्चन कवर केले आहे आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी 20 ते 50 क्वेश्चन, म्हणजे आज टोटल क्वेश्चन पेपर मी 2 व्हिडिओमध्ये कवर केला आहे. पूर्णपणे डिटेलमध्ये ऑप्शनसहित डिटेलमध्ये ॲनालिसिस केला आहे. ते तुम्ही नक्की पहा. जर पाहायला इंटरेस्ट नसेल तर मी सांगितल्याप्रमाणे युनिपुणे पोर्टलवर जा, तिथून क्वेश्चन पेपर डाउनलोड करा, पण सोडवाचं खूप महत्त्वाचं आहे तुमच्या दृष्टिकोनातून. तर काहीच हा व्हिडिओ आजचा आपण ज्यासाठी बनवला आहे ते डिस्कस करूया. की जे विद्यार्थी सेट नेटचा अभ्यास करत आहेत ना, त्यांसाठी सेट आणि नेट पास होणं सोपं झालं आहे. त्याचं रिझन काय ते सांगतो. की आपण 1 वीक नंतर, म्हणजे आज 2 तारीख आहे, ही जे येणार आहे रविवार असेल, त्या रविवारपासून युनिट वाईज पूर्णपणे टॉपिक कवर करून घेणार आहे फ्री ऑफ कॉस्ट वाईज. अनेक क्लासेस आहेत ते तुमच्याकडून चार्जेस घेतात शिकवण्यासाठी आणि तुम्ही शिकण्यासाठी चार्जेस देत असता. तर मी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट टोटल 10 युनिट आहे पेपर फर्स्टमध्ये. किती? 10 युनिट आहे पेपर फर्स्टमध्ये. ते 10चे 10 युनिट पूर्णपणे तुम्हाला प्रत्येक इच नाही एवढी टॉपिक मी त्याच्यातला शिकवून घेणार आहे, तुम्हाला शिकवणार आहे. तर एका टॉपिकवर आपण किती 10 व्हिडिओ बनवणार आहे. फॉर एक्झाम्पल टीचिंग ॲप्टिट्यूड आपण पहिला टॉपिक घेतला, त्याच्यावर तुम्हाला 10 व्हिडिओ येतील. या 10 व्हिडिओमध्ये मी तुमचा एंटायर सिलेबस, पूर्ण सिलेबस कवर करून घेईल, हे तुम्हाला मी गॅरंटी देतो. आता तुम्हाला दाखवतो कसं करणार आहोत पण ते. आता फॉर एक्झाम्पल आपण टीचिंग ॲप्टिट्यूडचा पहिला युनिट सुरू केला, तर याच्यातील प्रत्येक गोष्ट, हे कन्सेप्ट आहेत, हे कॅरेक्टरिस्टिक्स आहे लर्नरचे, हे फॅक्टर ऑफ टीचर, हे सपोर्ट मटेरियल, आणखी जे असेल हे मॉक स्वयं काय असतं, त्याच्यात किती डिटेल चॅनल असतात, ऑफलाईन मोड कोणते टीचिंगचे, ऑनलाईन मोड कोणते येतं, आणखी प्रत्येक हे तुम्हाला जो सिलेबस दिसतोय नाही हो फर्स्ट चॅप्टरचा, हा 10 व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्णपणे कव्हर करून देणार. त्याचबरोबर काहीच जो पुढचा आपला आहे रिसर्च ॲप्टिट्यूड, हा रिसर्च ॲप्टिट्यूड इतका सोपा टॉपिक आहे काहीच, पण तुम्हाला तो खूप अवघड वाटतो. याचे रिसर्चचे टाईप्स आहेत खूप महत्त्वाचे असतात, कॅरेक्टरिस्टिक्स हे खूप महत्त्वाचे असतात, हे पॉझिटिव्ह पोस्ट पॉझिटिव्ह, याचे ट्रिक आहेत काही पाठवण्याच्या, त्या ट्रिक पण आपण डिस्कशन करणार आहोत. या ट्रिकनुसार, म्हणजे याची एक ट्रिक आहे नाही का, अरेंज मॅरेज आणि लव्ह मॅरेज, याच्यानुसार एक समजून सांगितलं ना तर लवकर समजतं. याच्या ट्रिकनुसार मी तुम्हाला शिकवणार आहे. त्याचबरोबर काहीच हे एक्सपेरिमेंटल रिसर्च, डिस्क्रिप्टिव्ह, ॲक्शन रिसर्च, याच्यावर अनेक वेळा क्वेश्चन रिपीट होत असतात. याचं पूर्णपणे मी कन्सेप्ट डिवायडिंग तुमचं करणार आहे. तुम्हाला जर कन्सेप्ट समजले ना, तुम्ही कोणताही MCQ देऊन द्या, तुम्ही सोडू शकता. स्टेप ऑफ रिसर्च, स्टेप आहेत नाही, ठरलेल्या स्टेप आहेत, त्या स्टेप असतात, वेगळ्या काय बदलत नाही. टोटल 9 स्टेप आहेत. 9 स्टेप मी तुम्हाला सांगितलं ना, स्टेप कोणत्याही विचारून द्या, कधी रिसर्च विचारून द्या, तुम्हाला याच्यातूनच फक्त उत्तर द्यायचं आहे. स्टेप ऑफ रिसर्च हा कायम येतो, नेटमध्ये एक्झाम कायम असतो याचा, म्हणजे कायम क्वेश्चन येतो स्टेप ऑफ रिसर्च. नंतर ICT कसं वापरतात रिसर्चमध्ये, रिसर्च इथिक्स, हा एक टॉपिक महत्त्वाचा आहे. म्हणजे याच्यातील प्रत्येक युनिट 2 मधले मी याच्यावर पण 10 व्हिडिओ बनवणार. याचे पण प्रत्येक टॉपिक काय करणार आहे 10 व्हिडिओमध्ये कव्हर करणार. म्हणजे असं प्रत्येक युनिटवर मी 10 व्हिडिओ बनवणार, म्हणजे टोटल आपले 100 व्हिडिओ होतील. 100 व्हिडिओला जवळजवळ 2 महिने लागू शकतात, कारण
मी काय म्हणलं 100 व्हिडिओ जास्त लागतील फॉर एक्झाम्पल, तर रोज एक व्हिडिओ पाठवेल मी या रविवारानंतर. रोज एक व्हिडिओमध्ये तुम्हाला काय, रोज एका व्हिडिओमध्ये जवळजवळ आपण जेवढे टॉपिक म्हणजे पॉसिबल होतील ना तेवढे कव्हर करणार आणि टोटल 10 व्हिडिओमध्ये आपण 1 युनिट कंप्लीट करत जाणार. 10 व्हिडिओ झाले तर पुढचा युनिट लगेच, मग त्याच्या पुढचा युनिट झाला तर लगेच त्याच्या पुढचं युनिट म्हणजे कम्युनिकेशनचं युनिट फॉर एक्झाम्पल. तर कम्युनिकेशनचे युनिट सगळं बॅरियर ऑफ इफेक्टिव्ह, आणखी याच्यात असतं सॅम्पलिंग, नॉन सॅम्पलिंग, नंतर नाही का रँडम सॅम्पलिंग, त्याचे टाईप्स कोणते आहेत, टोटल 10 टाईप्स आहेत. ते पूर्णपणे काय मिळणार आहे क्वेश्चन आहे त्याच्यावर, तर पूर्णपणे मी अनालिसिस करणार आहे. प्रत्येक टॉपिकचे तुम्हाला 10 व्हिडिओ भेटतील. 10 व्हिडिओमध्ये मी पूर्णपणे जो युनिट आहे तो कव्हर करेल आणि डेफिनेटली तुम्ही क्वालिफाय होणार म्हणजे होणारच, कारण तो सिलेबसच कंप्लीट होतोय. आणि तुम्ही एकदा पूर्णपणे सिलेबसचा अभ्यास करून गेला तर तुम्हाला क्वालिफाय होण्यासाठी कोणीच रोखू शकत नाही. पूर्णपणे मी अपडेटेड जे नॉलेज आहे तेच अपडेटेड बुकमधून तुम्हाला शिकवणार आहे. पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट असेल, कोणतेही चार्जेस तुम्हाला नाही आहेत. तुमच्या कन्व्हिनियन्सनुसार तुम्ही पाहू शकता. पण काहीच त्याच्यासाठी एक अट आहे, ती म्हणजे अशी की काहीच मी जे शिकवल ना ते तुम्हाला एक बुकमध्ये लिहून घेत जायचं आहे. जर तुम्ही त्या बुकमध्ये लिहून घेतलं तर त्याच फायदा तुमचाच आहे. कारण तुम्ही एकदा मी शिकवलं तुम्ही विसरून जाताल. जेव्हा तुम्ही रिव्हिजन करत राहता त्याच गोष्टीची, तेव्हा ते तुमच्या कन्सेप्ट बाईल्ड होतात. म्हणजे काय, ती कन्सेप्ट तुम्हाला शब्द जरी आला फॉर एक्झाम्पल आता रिसर्च ॲप्टिट्यूडमध्ये गाणी कन्सेप्ट अशा आहेत की तुम्हाला लगेच कळणार नाही. त्यासाठी तुम्हाला त्या रिपीट ऐकणं महत्त्वाचं आहे. तर तुम्ही जरी व्हिडिओ नाही लावला तरी चालेल, एकदा व्हिडिओ पाहायचा, ज्या कन्सेप्ट मी सांगितल्यात लिहून घ्यायच्या आणि लिहिल्यानंतर काय करायचं, त्या आठवड्यातून, 1 आठवड्यातून, 2 आठवड्यातून रिपीट वाचत राहायचा. तुमचाच फायदा त्याने तुमचीच रिव्हिजन चांगली होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अशी काहीच, तर हायर एज्युकेशन हा खूप अवघड टॉपिक वाटतो अनेक जणांना. हा मी इतक्या इझिली तुम्हाला सांगेन ना, जे मी अभ्यास केला आहे ना गाईज त्याच्यावरच तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे तुम्हाला एकदम शॉर्टमध्ये सांगणार आहे. पुस्तक तुम्ही वाचले तर खूप मोठे त्यांनी मोठे पॅसेज दिलेले असतात. फक्त तुम्हाला जे एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे ना ते मी याच्यात पूर्णपणे कव्हर करीन 10 व्हिडिओमध्ये. तर गाईज नक्कीच तुम्हाला याने डेफिनेटली मदत होईल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. आणि आज नाही, मी काय म्हणलं आहे की आणखी दुसऱ्या वीकमध्ये म्हणजे पुढचा जो रविवार येईल, आज 2 तारीख आहे, पुढचा रविवार माझ्यामध्ये 9-10 असेल, तर तेव्हापासून आपण पूर्णपणे युनिट वाईज MCQज मध्ये ते टॉपिक कव्हर करून घेणार आहे. बरोबर पण शेअर करा जेणेकरून त्यांना याचा फायदा होईल आणि तुम्हाला याचा ॲडव्हान्टेज होईल. पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट आहे. तुम्ही जर क्लास पाहिले तर 8-8 हजार एका क्लासची फी घेतात. मी तेच तुम्हाला शिकवणार आहे जे क्लासमध्ये शिकवलं जातं, पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट. तर गाईज हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांबरोबर नक्की शेअर करा. थँक्यू गाईज.